बाहेर एकदम कुरकुरीत। हे बाहेरचा कव्हर आहे ना एकदम कुरकुरीत। हो है ना। नमस्ते, आज मी काय बनवते आहे? पोटॅटो बाईट्स। पोटॅटो बाईट्स आणि ते पण सर्व पिझ्झाचे टॉपिंग्स आणि सर्व पिझ्झाचे सर्व साहित्य टाकून आपण पोटॅटो बाईट्स बनवणार आहे। चवाला खूप म्हणजे चविष्ट लागतात एकदम। आता ती रेसिपी काय आहे ते तुम्ही बघा। आता मी पहिली बटाटी शिजवली, कुकरला लावली, 4-5 शिट्या केले आणि ते बटाटे काढून आहे ना मी फ्रीजर मध्ये ठेवले होते अर्धा तास। बटाटे बॉईल केली आणि फ्रीज मध्ये ठेवलं, त्याचं कारण म्हणजे ते चांगले कुरकुरीत म्हणजे खुसखुशीत होतात आणि तेल जास्त खेचत नाही। म्हणजे 2 रिझन आहेत, ऑइल ऍब्झॉर्प्शन कमी असतं आणि क्रंची आणि क्रिस्पी होतात ते। आता मी त्याचे आहे ना साल काढून घेते। आणि फ्रीज मध्ये असं कधी म्हणजे किती वेळ ठेवायचं? आपल्याला समजा वेळ असेल ना तर तेवढा टाइम आपण फ्रीज मध्ये ठेवला तरी चालेल, आणि नाहीतर आपल्याला वेळ नाही तर अर्धा तास फ्रीजर मध्ये ठेवायचं। आणि हात लावून बघाल ना तर असं थंड आहे, एकदम थंडगार आहे, थंड आहेत। आता इथे बटाटे सोलून घेतले, आता ते आपल्याला किसून घ्यायचे। चालून घेऊया आता आपले किसणीने सर्व किसून घेऊया। किसायला असं मोठं भांड घ्यायचं। तर आता तुम्हाला मी किसून दाखवते। कोण आहे? कशी बघतेय? कोण आहे दिलू? कसला आवाज येतोय? कसला आवाज येतोय? झालं सर्व घेतेत ना असं किसून? सर्व बटाटे अशी किसून घ्यायची। माझी शानी दिलू बघा बघा, दिलूची ऍक्शन बघा बघा। दिलू आता अटॅक मोड वर आहे, अटॅक करणार आहे ते आता। कोणावर करते काय माहिती। दिलू तुला सर्व विचारतात व्हिडिओ मध्ये। दिलूला बाबू बघतात सगळे, है ना। माझी बाबू कशी शहाणी आहे बघा। आता इथे बघा मी बटाटे किसून घेतले। आता त्याच्यामध्ये आपल्याला काय काय साहित्य टाकायचं आहे बघा। आपण चिली फ्लेक्स टाकतोय। चिली फ्लेक्स 1 चमचा, मोठा चमचा। आपण हे सर्व मिक्स हर्ब्स टाकतोय। 1 चमचा, मोठा चमचा। काली मिरी पावडर, ब्लॅक पेपर पावडर अर्धा चमचा। ही लसूणची पेस्ट अर्धा चमचा। आणि हे मोझरेला चीज। तुमच्याकडे साधा चीज असेल तो पण टाकला तरी चालेल। आता आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं। मीठ मात्र आहे ना बरोबर टाकायचं। आणि त्याच्यामध्ये ही आपली कोथिंबीर। सर्व साहित्य टाकून झालेलं आहे आणि राहिलं आहे ते फक्त आपला ऑल पर्पज फ्लोअर म्हणजे मैदा राहिलेला आहे। हे काय आहे? हे बघ काय आहे? तुला पाहिजे? नको नको। आम्हाला एक्स्ट्रा चीज खायचं म्हणून आम्ही अजून चीज टाकतो त्याच्यात, है ना। हो, तुम्ही पण 1-2 क्यूब असे एक्स्ट्रा टाकू शकता, चांगला लागतो ना। आता आपण याच्या बाइटिंग साठी काय घ्यायचं आहे? मैदा। आता केवढा घ्यायचा मैदा? म्हणजे आपल्याला आहे ना गोळा करायचा आहे त्याचा। केवढा घ्यायचा? पाणी नाही टाकायचं आहे। ओके। आता इथे पीठ मळून घेतलाय आणि ते हाताला खूप चिकटतो, चिकट होतो ते पीठ, कारण मैदा पण चिकट आणि बटाटा पण ना, त्याच्यामुळे हाताला खूप चिकटतं। आता मी गोळा करून घेतला आणि हात स्वच्छ धुवून आले परत। आणि आता मी काय करते, आता सुका पीठ घ्यायचा असा हाताला आणि त्याचा असा गोळा बनवायचा। म्हणजे मैदाच ना? मैदाच, कारण ते आता आपल्याला ना हाताला चिटकतोय ना, त्याच्यामुळे काय करायचं, सुक्या पिठाने आपल्याला असे त्याचे लांब अशी लढी तयार करायची आहे। असं ना? सुका पीठ घ्यायचा। आणि ते आमचे दिल बघा झोपलेली आहे। दिलची वॉकिंग आम्ही घेतो, है ना मम्मी? दिल झोपलेली का असते? आपण झोपतो रात्री तेव्हा ती जागरण करते, ती राखण करत असते। कुठे आवाज येतो, काय येतो, कुठे काय पडला तरी पण बाहेर आवाज आला तरी ती उठते, पटकन उठते। त्याच्यामुळे तिला रात्रीची जागरण होते आणि म्हणून दिवसाची ती झोपते। आता हे आहे ना असे लांब लांब करायचे
आणि ते आपण सुरीने कापायचे. आपल्याला जेवढा आकार पाहिजे ना तेवढे कापायचे. माणसं अजून विचारतात की तुम्ही दिलच्यात एक्सरसाइज कशी घेताय. दिलची एक्सरसाइज आम्ही कसं घेतो माहितीये का, टॉवेल असतो ना, टॉवेल त्याला जे धागे असतात ना, एकदा दाखवलेला पण आहे आपण, त्याला पकडून ती चालते. अशी 8-10 राऊंड मारते आणि मग थांबते. अशी आम्ही दिवसातून 3-4 वेळा तिला असं पळवतो. ह्यात आपण कापले आहेत ना, याचे थोडे असे करायचे, कारण ते खूप नाजूक असतात, खायला टेस्टी असतात. शेप मध्ये द्यायचे ना, शेप द्यायचं त्याला. असे सर्व करून घ्यायचे आपल्याला. असे सर्व करून घ्यायचे. आता इथे एवढे बनवायला किती मिनिटं गेली? 15-20 मिनिटं गेलीत ना. हा, आता एवढे बनवून घेतले. आणि हे का ठेवलं असं? हे आता बघूया, हे आपल्याला बस झाले ना. एवढं आमच्यासाठी बस झाले. हा, आणि हे पण असेच बनवून ठेवायचे आहेत. हे असे बनवायचे आणि डब्यात भरून ठेवायचे. असंच नाही ठेवायचं ना, हे असं हे गोळा असाच नाही ठेवायचा, तो चिकट होणार. हा, मग त्या काय केलं, गोळ्याचं हे असं असे करायचं बनवायचे. आणि हे फ्रीज मध्ये ठेवायचे. हा, हे असे भरून फ्रीज मध्ये ठेवायचे. हे आम्ही नंतर बनवणार आहे. सध्या तरी आम्ही फ्राय करून घेतो आता. हा, बघूया आता कोणाच्या नशिबात आहे काय हे खायला, कोण येत आहे बघूया. हे ना, हा, हा, बघूया कोणाच्या नशिबात येते. चल आता हे आपण फ्राय करून घेऊया. अरे आमची माऊ बघा, दिदू. दिलू दिलू हाय फाय दे, दिलू हाय फाय दे. हाय फाय दिली, हाय फाय दिली आमच्या दिलूनी. सेफ्टी आलं होते. आमचे दिलूचे डोळे साफ करा, दिलूचे डोळे साफ करा. केले दिलूचे डोळे साफ. हे बघा, आमची हलती बोलती डॉल आहे. झोप. आता इथे आपलं तेल तापलंय, आणि तेल जास्त तापलं असेल ना तर गॅस बारीक करायचा, कारण तो तापलेला असतो ना, म्हणून. नाही तर आपला मीडियम असतो ना तापलेला, तेव्हा ते आपले तेलात सोडायचे. आता मी तेलामध्ये सोडते. आता सर्व आपण एका बॅच मध्येच करून घेतले ना सर्व. हा, सर्व सोडले. ते काय फ्राय होऊ नये ना, वर येतील. हो. आता इथे मीडियम फ्लेम वर 4 मिनिटं झाली बरोबर. हा, 4 मिनिटासाठी अजून 2-3 मिनिटं लागतील. तुझा कलर अजून चेंज नाही झाला ना एवढा? नाही, कलर चेंज व्हायला पाहिजे. आणि फुलले आहेत बघ किती, हे बघ. आणि वरती आलेत ना ते? हा, वरती आले सर्व, कसे फुलले आहेत बघ. ओके झाले. आपली ही जी रेसिपी आहे ना, ही लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत ना सर्वांना आवडणारी रेसिपी आहे. एकदा टेस्ट तरी करून बघा आणि बनवून तरी बघा, सर्वांना आवडेल. तुम्ही सारखं सारखं बनवायला जा. प्रोग्राम मध्ये बघ पहिलं ठेवतात ते खायला, तसं आहे ते. आणि तुला माहितीये, मी कधी कधी रेसिपी बनवताना पहिली नमस्ते नाही बोलत, पण ती अशी मला नमस्ते बोलायचा कंटाळा नाहीये, तुला मला आवडतं. आणि प्रत्येक ठिकाणी मी जाते कुठे पण ती पहिली मी नमस्तेच बोलते. डॉक्टरकडे गेली ना तरी नमस्ते डॉक्टर अशी बोलते. पण मला कंटाळा नाही येत कधी. असं कमेंट मध्ये होतं ना की आता मी कंटाळा करते, असं मी कंटाळा नाही करत. आता ते तू वरती काढलंस ना तेव्हा सुगंध आला त्याचा, एक आला ना, चीजी सुगंध आला, चीज सारखा. आणि दिसायला बघ किती सुंदर एकदम ना. कलर पण जरा ब्राउनी झाला ना. आता इथे टोटल 8 मिनिटं झाली ना मीडियम फ्लेम वर. मीडियम गॅसवर ठेवलेले. आणि कलर पण छान आलेत बघा. असं नाही की एक तरी फुटलाय त्याच्यामध्ये, एक पण फुटला नाही आहे. आता मी गॅस बंद करते आणि मी ते काढते. काढण्यासाठी अशी आहे ना 2 झाडी पकडायची. आणि ते आम्ही बघा टिश्यू पेपर घेतलेले आहेत, 2 टिश्यू पेपर घेतलेले आहेत बघा, 1 आणि 2. म्हणजे एक्स्ट्रा तेल सर्व खेचून एक्स्ट्रा तेल तर हे बघ असंच जातोय. आणि ते आपण टोमॅटो केचप पण घेऊ शकतो खायला. आता घेऊ, टाकू का? टाक. बघा एकदम तेलकट नाही वाटत ना, मी वरतून जास्त नाही वाटत नाही तेल वाटणार. आता इथे बघा एवढे सर्व झालेले आहेत आपले ना. तेल गेलं ना सर्व त्याच्यात? तेल गेलं सर्व. असा एवढा तेल येतो. एक्स्ट्रा तेल ते जाऊ दे. त्याच्यातच आपले केचप ठेवायचं मधोमध. झाली आपली रेसिपी. हे आपलं काय झालं, खायचं काड्याने खायचं. काड्याने पण आपण खाऊ शकतो. हे काड्या कुठे आहेत ते? आता तुम्ही इकडे बघा, आपले स्टार्टर एकदम रेडी आहेत. आणि बघा कसं वाटतंय बघा ते. हे बघा, हे उचललं असं सॉस मध्ये डुबवायचं आणि खायचं. ह्याला फोकस करूया बघा. खाताना सांभाळून, गरम असतात. हो. आता आम्ही तुम्हाला तोडून पण दाखवतो. रेसिपी झालेली आपली. आता आपण टेस्ट पण करूया. आता कोण कोण येत आहे खायला?
हा कोण कोण येत आहे खायला? सर्वजण येतील आता खायला. चला इकडे तोडून दाखवू का? इथे बघा आपण ही रेसिपी घेतलेली आहे है ना, आपली पोटॅटो बाईट्स, चीज पोटॅटो बाईट्स घेतलेली आहे. आता मी तुम्हाला तोडून दाखवतो. गरम आहे, हे गरम आहे, लय गरम आहे. वरचं ते कोटिंग कुरकुरीत आहे बघा, आतमध्ये पोकळ आहे एकदम. आणि चीज बघ, हे बघा आतमध्ये चीज दिसते तुम्हाला, हे बघा हे सर्व चीजी आहे सर्व. थांबा, तो दिसतंय ना ते बरोबर? हो दिसतंय ना. चला आता आपण टेस्ट करूया बाहेर जाऊन. तिथे आम्ही रेसिपी तुम्हाला तोडून तर दाखवलीत ना. बाई खावा तुम्ही, बघा कशी झाली. तू पण खाव. मी कुरकुरीत झाले ना. अशी ना हाताने खायची, हे असं खायचं. असं हे काडीमध्ये घ्यायचं आणि असं डुबवायचं सॉस मध्ये. मस्त. कशी लागते बाई? चांगली आहे ना. सॉस नाही खाल्लं ना, म्हणजे केचप बरोबर नाही घेतलं ना तरी छान वाटतंय. आणि आतमध्ये चीजची फ्लेवर येते, पूर्ण चीजचा फ्लेवर आला खाल्ल्यानंतर. पूर्ण चीज पूर्ण असं वाटतं तोंडात पूर्ण ते फिरतंय. खाल्ल्यानंतर सांगतोय की लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सर्वांनाही आवडेल ही रेसिपी. रेसिपी बनवून बघा. डायरेक्ट तोंडात नका टाकू ते, असा अर्धा तोडा मग टाका ते. आणि आतमध्ये बघा ते मोझरेला चीज टाकल्यामुळे नॉर्मल कोणतेही चीज टाकू शकता. जरा ना ते चीजी फ्लेवर येते ना, ते छान वाटतंय. चीज नक्कीच टाका त्याच्यात, खूप छान वाटतं ते. तुम्हाला आवडली बाई? एकदम टेस्टी झालंय. स्टार्टर असं पण हॉटेलमध्ये जर असेल ना तर असं तुम्ही बनवा, तुमचा बिझनेस चांगला होईल. खूप मस्त. असे काड्या टाकून द्या ना एका प्लेट मध्ये. असे आता भाईला प्लेट दिली. भाई तुमची प्लेट दाखव. हे बघा असं प्लेट मध्ये ना 10-12 द्यायचे आणि 50 रुपयाला प्लेट लावायची. मस्तच बिझनेस होईल तुमचा. एकदम रेसिपी छान झाली, एकदम छान. खायला एकदम मस्त सुंदर झाली. रेसिपी एकदम छान आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय.